महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। शिरोड्यात होणाऱ्या ताज प्रकल्पासाठी केलेल्या भूसंपादनातील स्थानिकांच्या घरांबाबत सामोपचाराने निर्णय घेऊ। ही जमीन मोजणीच्या वेळी कंपनी आणि पर्यटन विकास महामंडळ यांच्यासोबत चर्चा करून सर्व प्रश्न सोडवण्यात येतील। स्थानिकांच्या घरांवर कोणतेही अनिष्ट येऊ नये असा विश्वास शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी शिरोडा वेळागरवाडी इथं ग्रामस्थांना दिला। शिरोडा वेळागरवाडी येथील ताज प्रकल्पाच्या पर्यटन क्षेत्रातून 9 हेक्टर क्षेत्र वगळण्याची मागणी स्थानिक शेतकरी आणि नागरिकांनी केली होती। याबाबत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी 23 ऑगस्टला लिंगेश्वर मंदिर इथं या सर्व शेतकरी ग्रामस्थ यांच्याशी संवाद साधला होता। पुन्हा याबाबत सविस्तर बैठक घेऊन सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलावून बैठक घेण्याचं निश्चित करण्यात आलं होतं। 24 सप्टेंबरला मंत्री केसरकर यांनी शिरोडा वेळागरवाडी इथं स्थानिकांना भेट देत ताज प्रकल्पासाठी भूसंपादित केलेल्या जागेची पाहणी केली। तसेच यात जी देवस्थानची ठिकाणं, मंदिरं, स्थानिकांची घरे, घरांचा काही भाग जात आहे त्याची पाहणी केली। यावेळी स्थानिकांनी सांगितलंय की आमचा पर्यटनास विरोध नसून शिरोडा वेळागरवाडी येथील सर्वे नंबर 1, 7, 29, 30 पैकी काही भाग, सर्वे नंबर 32 संपूर्ण भाग वगळण्याच्या दृष्टीनं अद्यापही स्थानिकांना न्याय मिळाला नाही। या क्षेत्रात अत्यंत दुर्बल शेतकरी असून या ठिकाणी शेती करून उदरनिर्वाह करतात। तसेच या ठिकाणी माड बागायती सुद्धा होत्या, मात्र शासनानं ही जमीन संपादित केल्यानंतर या जमिनीची मशागत न झाल्यानं दुरवस्था झाली आहे। 1994 पासून असणारी आमची मागणी पूर्ण करून हे क्षेत्र वगळून पर्यटन करावं अशी मागणी आहे। याबाबत मंत्री केसरकर यांनी स्थानिकांशी चर्चा करून यशस्वी तोडगा काढला तर मोजणीच्या वेळी कोणाची घरं, घरांचे कोपरे किंवा अन्य गोष्टी जात असतील तर तो भाग वगळण्याबाबत मोजणी करताना निर्णय घेण्यात येईल। एकंदरीत ताज प्रकल्पाच्या जागेची मोजणी करत असताना कोणत्याही कुटुंबावर अन्याय केला जाणार नाही असं लेखी सुद्धा MTDC मार्फत देण्यात येणार असल्याचा विश्वास शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी शिरोड्यात व्यक्त केला। तसेच या प्रकल्प सुरू झाल्यानंतर या ठिकाणच्या प्रत्येक घरातील एक युवकाला रोजगार देण्याची व्यवस्था केली जाणार आहे। त्याआधी त्यांना ट्रेनिंगसाठी पाठवण्यात येणार आहे। महिला बचत गटांच्या हाताला रोजगार मिळवून दिला जाईल। तसेच छोट्या छोट्या हॉटेलसाठी सुद्धा सबसिडी दिली जाणार आहे। या भागात समृद्धी आणण्याचा आपला प्रयत्न आहे। यावेळी माजी आमदार शंकर कांबळी, प्रांताधिकारी प्रशांत पानवेकर, तहसीलदार ओंकार ओतारी, शिवसेना जिल्हा संघटक सुनील डुबळे, शिरोडा ग्रामपंचायतचे माजी सदस्य कौशिक परब, सामाजिक कार्यकर्ते जनार्दन पडवळ यांच्यासहित भूमी अभिलेखचे अधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते। ताज प्रश्न याच्या पूर्वीच सुटलेला आहे। अधिकचं कॉम्पन्सेशन सगळ्या जमीन मालकांना देण्याचं निश्चित झालेलं आहे आणि त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने प्रश्न सुटला, याच्याबद्दल मला आनंद आहे। परंतु त्याच्याचबरोबर वेळागरवाडीमध्ये ज्यावेळेला नवीन कंपाऊंड होईल त्यावेळेला लोकांच्या काही ठिकाणी घराचे कोपरे आतमध्ये गेलेले आहेत, काही ठिकाणी देवस्थानं आहेत, तर ते प्रत्येक इंडिव्हिज्युअली ते सोडवायला लागेल। त्याचा मी सर्वे करायला सांगितलेला आहे आणि लवकरच ह्याच्यातून सुद्धा मार्ग काढून लवकरात लवकर हा प्रकल्प सुरू होत असताना मुलांना रोजगार मिळावा, महिला बचत गटांना रोजगार मिळावा, याच्यासाठी सुद्धा वेगवेगळे उपक्रम सुरू केले जाणार आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।